नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी तेल पोळी बनवून दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा 1 ग्लास चण्याची डाळ घेतलेली आहे, तिला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया। डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं। डाळ शिजवताना थंड पाणी नाही टाकायचं। जर तुम्ही थंड पाण्यामध्ये जर कुकरला जर डाळ लावली ना तर डाळ पोळ्या आपल्या फुटतात, त्याच्यामुळे ही गरम पाणी टाकायचं। तर मी 1 ग्लास डाळ घेतली तर 1च ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि मी आज ही डाळ कुकरला शिजवणार आहे, कारण मला कमेंट केलं होतं कुकरला शिजवून पोळ्या करून दाखवा। तर आता ही टोप मी असंच कुकरमध्ये ठेवणार आहे। तुम्ही डब्यात ठेवली तरी चालेल किंवा कुकरमध्ये मोकळी शिजवली तरी चालेल। त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे। तुम्ही डब्यात टाकलं तरी तेल थोडंसं टाका किंवा टोपात जरी ठेवलं तरी तेल टाका किंवा कुकरमध्ये लावलं तरी थोडंसं तेल टाका, म्हणजे चांगली डाळ शिजली जाते। आता ही मी कुकरमध्ये टोप ठेवून शिजवून 5 शिट्ट्या घेणार आहे, शिजवणार आहे। मैदा घेतलेला आहे, 250 ग्रॅम मैदा आहे। त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडीशी आपण ह्यात आज हळद टाकणार आहे। बघा एकदम थोडीशी टाकलेली, 1 चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि हे चांगलं मिक्स करायचं। त्याच्या अगोदर आपल्याला हे तेल घालायचं, तेल थोडं जास्त घालायचं, त्यामुळे चपात्या एकदम सॉफ्ट होतात, कडक अजिबात होत नाहीत, खुसखुशीत होतात, खायला चांगल्या लागतात। आणि हे जे मी मैद्याच्या जे दाखवते ना, मला कमेंट केले होते की तुम्ही मैद्याच्या दाखवा, तर पहिलं मी तुम्हाला कालवून दाखवते की कसं होतं, म्हणजे तेल टाकल्यानंतर कसं लाही होईल पीठ ती, कारण तुम्हाला हातात तसं कळणार नाही। 1 ते 1.5 चमचा बारका टाकला, जो आपण जेवतो ना तो चमचा 1.5 चमचा टाकलेला आहे। तेल चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे बघा पिठामध्ये। तर असं झालं पाहिजे पीठ, एवढं टाकायचं, म्हणजे 250 ग्रॅमसाठी तुम्ही 1.5 चमचा तेल टाका। आता हे मी पीठ मळून घेते, आपल्याला घट्टसर असं पीठ मळायचे। थोडं थोडं पाणी टाकायचं आणि मळून घ्यायचं। अशा पद्धतीत बघा मी मळून घेतलेलं आहे। एकदम जास्त पण असं घट्ट नाही मळायचं आणि जास्त पण लूज नाही मळायचं, कारण हे आपण कमीत कमी तरी 20 मिनिटं ठेवणार आहे आपण असं झाकून। तर बघा हे अशा पद्धतीत पीठ आहे। आता 20 मिनिटानंतर आपण पोळ्या बनवायला घेऊया। कुकरमध्ये बघा 5 शिट्ट्या करून घेतलेल्या, डाळ शिजवून घेतलेली आहे। तर डाळ बघा अशी गाळ शिजली पाहिजे, 5 शिट्ट्यामध्ये चांगली शिजते। तुमच्या कुकरप्रमाणे मीडियम गॅसवर मी 5 शिट्ट्या केलेल्या आहेत आणि अजून बघा डाळ गरमच आहे। आता ती एका टोपात काढून घ्यायची। जर तुम्हाला ह्याचं येळवणी पाहिजे, येळवणी म्हणजे काय, जे आपण कटाची आमटी बनवतो ना ते, जसं हे डाळीचं पाणी, त्याला येळवणी म्हणतो आम्ही। हा स्टीलचा टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता ही डाळ मी ओतून घेते आणि गरम पाणी केलेलं आहे बघा मी 1 ग्लास। तुम्हाला किती आमटी पाहिजे त्याप्रमाणे आपले हे पाणी टाकायचं आणि आपल्या ह्याच्यामध्ये गॅसवर एकदा उकळून घ्यायचं। 1 ग्लास पाणी ओतलं होतं, अजून 1 ग्लास पाणी ओतते मी बघा। 1 ते 2 ग्लास आपल्या ह्या छोट्या ग्लासाच्या मापाने आपण जी डाळ घेतली होती ना 250 ग्रॅम, त्याप्रमाणे 2 ग्लास मी पाणी ओतलेलं आहे। आता हे आपण गॅसवर थोडंसं ठेवून उकळून घेऊया, म्हणजे ह्याचं येळवणी चांगलं निघतं आणि आमटी चवीला 1 नंबर होते। डाळ पाणी ओतल्यानंतर बघा गॅसवर ठेवली होती, तर बघा किती येळवणी असं घट्ट निघालं पाहिजे, मगच आमटी छान होते। आता ही चांगली उकळी फुटलेली, 1-2 वेळा उकळी फुटली की आता मी गॅस बंद करते आणि पूर्णपणे आपण डाळ नितळून घेऊया। टोप ठेवलेला आहे आणि त्याच्यावर चाळण ठेवलेली आहे आणि त्याच्यावर आपण ही डाळ टाकून घ्यायची बघा सगळे। गरम असल्यावर जरा लक्ष देऊन करा, त्याची वाफ ना लय जोरात लागते। पूर्णपणे आता मी डाळ ही चाळणीमध्ये काढून घेते, टोपातली चाळणीमध्ये बघा डाळ मी सगळी काढून घेतलेली आहे। आतला हे पाणी जे खाली आहे आपलं, मी येळवणी सांगितलं तुम्हाला, हे बघा किती घट्ट असं आहे। असं हलवल्यानंतर तर खाली राहिलेलं पण होतं। जर तुमचं पाणी जर एवढं घट्ट जर नाही झालं तर मग ह्यातली चमच्याभर डाळ अशी काढून ठेवायची आणि तिला जरा घोटायची आणि मग टाकायची आमटीमध्ये। तर ही पाणी मी पूर्ण वितळून देते, मग आपण पुरण बनवायला घेऊया। डाळीतलं पाणी बघा पूर्णपणे नितळलेलं आहे। आता आपण याचं पुरण बनवायला घेऊया। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण हे पुरण टाकून घेऊया। त्याच्यामध्ये बघा गोडीप्रमाणे गूळ टाका, हे 250 ग्रॅम आहे, तर हा मी 200 ग्रॅम गूळ टाकलेला आहे। 200 ग्रॅमपेक्षा जरी कमी टाकला तरी चालेल, ही बिन केमिकल गूळ आहे, त्यामुळं असा दिसतोय हा कलरला। आता हे थोडंसं मी मिक्स करून घेते, मिक्स करून घेतलेलं आहे, कारण की मी गूळ ना खिसून घेतला होता। ह्याच्या अगोदर पण मी बघा ह्या हप्त्यामध्ये पुरणपोळीची रेसिपी टाकलेली आहे, त्याची पण तुम्हाला मी लिंक देते। त्याच्यामध्ये खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या
की मैद्याची दाखवा, तेलावरची दाखवा, का थोडीशी हळद टाकणार आहे ह्याच्यामध्ये आणि 1 चमचा वेलची जायफळ पूड आहे. मी साखर टाकून कुटलेली आहे त्यामुळे बारीक कुटली जाते. आता हे चांगलं आपण परतून घ्यायचे जेणेकरून ह्यातलं पाणी, आता जे गुळाचं पाणी होईल ना ते पूर्णपणे आटलं पाहिजे असं परतून घ्यायचं. पुरण बघा आपलं हे पूर्णपणे आपलं हे सुक्कं झालेलं आहे. जे गूळ जे आपण जे टाकला होता ना ते गूळ पूर्ण वितळलेला आहे आणि पुरण बघा मस्त झालेलं आहे. तर मागच्या रेसिपीमध्ये मी काय केलं होतं, तुम्हाला कढईमध्येच करत करत बारीक करून दाखवलं होतं. तर न असं करता तुम्हाला अशा पद्धतीत पण दाखवले. तुम्हाला जर कढईमध्ये परतत जरी बारीक कसं करायचं पाहायचं असेल ना तर ह्याच्या खाली मी लिंक देते, मागचे व्हिडिओ तुम्ही बघा. आता हे आपण थोडं थंड करून घेऊया आणि मग बारीक करून घेऊया. पुरण बनवलेलं बघा थंड झालेलं आहे. ह्याच्यामध्ये बघा थोडंसं 1 चिमूटभर आपण मीठ टाकायचे आहे चवीसाठी. मीठ टाकल्यानंतर चव चांगली पोळायला येते. तुम्ही जर असं हे करताना जरी टाकलं ना, गुळाबरोबर जरी टाकलं तरी चालेल. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि मी आज मिक्सरला बारीक करणार आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे त्याच्यामध्ये हे टाकून घेऊया. मिक्सरमध्ये बघा सगळं काढून घेतलेलं आहे. आता हे आपण बारीक करून घेऊया. पुरण बघा मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे, एकदम बारीक असं करायचं. आता ही एका भांड्यात मी काढून घेते. पुरण वाडग्यामध्ये काढून घेतले बघा, एकदम बारीक असं केलेलं, स्मूथ करायचं एकदम. आणि ह्याच्यामध्ये मी पीठ झाकून ठेवलं होतं. ही मैदा आपण जे मळला होता तेव्हा आहे आणि ही गव्हाचं पीठ आहे. आता ही मैदा बघा किती सॉफ्ट मी मळला होता, तर एकदा पातळ होतं कारण अर्धा तास झाला असेल, 20 मिनटं झालेत. म्हणजे ह्याला थोडंसं तेल घेते खाली. आता ह्याला काय आहे माहिती आहे का, कुटायची गरज नाही आहे. किंवा काय करायचं, हातानं असं चांगलं मळून घेतलं तर चालेल, कारण मी मळतानाच तसं मळलं होतं. त्यामुळे ह्याला आपण जसं पाट्यावर वंट्यावर थोडंसं जर हे पीठ कुटून घेतलं किंवा बघा असं करून घ्यायचं. गव्हाचं पीठ असू द्या, मैद्याचं पीठ असू द्या, पोळ्या करताना ह्याला जेवढं तुम्ही मळता येईल एवढं मळून घ्यायचं. हे बघा एकदम स्मूथ असं झालेलं आहे, एकदम नरम. आता ह्याला मी तेल लावलेलं आहे आणि ठेवून देऊया. आता हे जे पीठ घेतलेलं आहे, तुम्ही म्हणाल हे तुम्ही मळून दाखवलं नाही आहे, तर मी ह्याच्या अगोदर रेसिपी टाकलेली आहे पोळ्याची. ही फक्त गव्हाचं पीठ आहे, थोडंसं मीठ टाकले आणि तेल टाकून हे मळून घेतलेलं आहे. तर ही दोन्ही पण मी तुम्हाला तेलावरच्या लाटून दाखवणार आहे, मैद्याच्या पण आणि गव्हाच्या पण. आपण मैद्याचं पीठ घेऊया. छोटा मोठा गोळा आपल्या आवडीनुसार घ्यायचा. तुम्हाला मी छोटी करून दाखवते. हे बघा एवढा गोळा घेतलेला आहे. तर आपण पुरण घेऊया. तर पुरणाचा पण आपल्याला त्याच्यापेक्षा थोडा छोटा घ्यायचा. तेवढा घेतला तरी चालेल, गोडीप्रमाणे. आमच्यात जास्त असं गोड खात नाहीत, त्यामुळे बघा हे बघा ह्याप्रमाणे घ्यायचं. आता आपल्याला ह्याला काय बघा पीठ लावायचं नाही, बिनपिठाचं तुम्हाला सांगितलं तेलावरच्या. तर का तेलाचा हात घेतलेला आहे. अशी वाटी करायची, मध्ये पातळ करायची नाही बघा. साईडनं अशी वर खालचं बोट आहे ना, हे खालचं बोट हे असं हलवायचं म्हणजे पीठ वर येतं. आणि त्याच्यामध्ये हे बघा हे पुरण ठेवायचं आणि पुरण खाली दाबायचं, असं पीठ वर येतं. हे बघा आलं का वरती, असं वर येतं. आणि मग हे असं जुळवायचं. आता हे वर येतं आहे बघा, हे आलेलं आहे ना, जसं मोदकाचं आपल्या वर येतं तसं. आता हे तुम्हाला पाहिजे असेल तर काढायचं, नाही पाहिजे तर असं दुमतलं तरी चालते. आता हे जी करताना ना बघा हे असं थापटून घ्यायचं. हे असं थापटलं का नाही की सगळीकडे पुरण होतं. एकदम लाटलं की नाही मग काय होतं, काय काहींचं फुटून जातं. तर तसं न करता तुम्ही अशा पद्धतीत करून घ्या. असं थापलं की नाही किंवा हातावर जरी थापलं तरी चालेल, किंवा हो का मी तुम्हाला एकदा मागच्या रेसिपी दाखवली असं करायचं. आता आपण लाटून घेऊया. तर खाली तेल लावते. आणि लाटण्याला बी आता आपल्याला तेल लावायला लागणार आहे, कारण आपण हे तेलावर लाटणार आहे. त्यामुळे आणि अल्लात हातानं करायचे आहेत बघा, जोर देऊन बिलकुल करायची नाही आहे. तुम्ही जोर देऊन केली की नाही तर पोळी फुटणार. साईडनं लाटून घ्या पहिली. पळपुट फिरवून जरी केली तरी चालेल, किंवा आता हे अशी जरी फिरवली उलटी केली तरी चालेल. बघा सगळ्या साईडून पुरण आलेलं आहे. आता तुम्हाला ही उलटी पलटी पण करून दाखवते मी. बघा हे अशी होते.
छोटी लाटून दाखवलेली आहे। आता तवा गरम करत ठेवायचा, लगेच ठेवायचा नाही आहे। तवा गरम झालेला आहे, एकदम जास्त असा गरम करायचा नाही आहे। आता ही तेलाची पोळी कशी असते, लाटण्यावर पण घेऊ शकतो आणि बघा हे अशी पण टाकू शकतो। माझ्या पोळ्या ना लयच मोठ्या असतात, तुम्ही एकदम पहिली 1 वर्षाच्या पहिली व्हिडिओ बघा तुम्ही, कारण त्या टायमाला मी मोबाईलवर काढत होते व्हिडिओ आणि एवढं समजत पण नव्हतं की असं काढायला लागतं। तर पोळ्या माझ्या ह्या काही एवढ्या तव्याबरोबरच्या असते, त्या पण हे छोट्या दाखवा ते मला छोटा हात माझा एवढा नाही आहे करण्यासारखा। तर आता आपण खालच्या साईडून चांगली भाजून घेऊया। आता ह्या पोळ्याला ना तूप लावलं की नाही मस्त पोळ्या होतात बघा। तर खालची साईड जर आपली भाजली की नाही असं वरून दिसतं बघा थोडं थोडं थोडं, की मग पलटी करायची बघा। असं छोटे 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 असे बघा आलेले आहेत की पलटी करायची। तव्याला तेल लावलेलं नव्हतं बरं का, मी तेल तूप काहीच लावलं नव्हतं। आता मी सोडते बघा साईडून। पिठामध्ये ना आपण जे जेवतो ना तो चमचा 2 चमचे तुम्ही तेल टाका, 1.5 चमचा 2 चमचे तेल टाका। पाव किलोला बघा मी तेवढं टाकलेलं आहे। मस्त पोळ्या होतात बघा एकदम। बघा पोळी कशी 1 नंबर झालेली आहे। मस्त अशी होती बघा। आता बघा इथून हवा गेली बघा त्याची, आता धरली तर फुगेल बघा कशी, बघा किती छान अशी झालेली। आता ही मैद्याची आहे, ह्याच्यापेक्षा पण तुम्ही पातळ लाटू शकता। जेवढं लाटेल तेवढं लाटेल। जर तुम्हाला असं पळपुटवर जर नाही आलं ना तर प्लॅस्टिकचा पेपर घ्या, प्लॅस्टिकच्या पेपरवर जरी केल्या तरी होतात। हे काटाला ह्याला चांगलं भाजून घ्यायचं बघा। हा मैदा आहे, मैद्याच्या पोळ्यांना शक्यतो ना जरा जड असतात ना, चांगल्या भाजून घ्यायच्या बघा। काटबीट असे छान भाजायचे बघा। किती मस्त भाजली गेलेली आणि फुगलेली बी आपली पोळी चांगली। तर आता मी तुम्हाला गव्हाच्या पिठाचे बनवून दाखवते। तर गव्हाच्या पिठाच्या मी बनवून घेते। तर एक गोळी घेतलेली आहे बघा, ह्याच्यात काय आपण हळद टाकली नाही आहे, ही आपली तुम्हाला तेलावर लाटायचे म्हणून मी दाखवणार आहे। कारण ह्याच्या अगोदर जी आपण दाखवलेली आहे त्यात मी हळद टाकली होती। अशी वाटी करायची आणि पुरण घ्यायचं। तर तुम्हाला जेवढं आवडेल त्याप्रमाणे घ्या, कमी जास्त घेतलं तरी चालेल। असं दाबायचं बघा हाताने। हे बघा हे असं तोंड बंद करायचं आणि हे असं करायचं, म्हणजे सगळ्या साईडनं पुरण सरकतं। नाहीतर असं करायचं बघा, हलक्या हाताने करायचं। आता आपण घेऊया लाटायला। तर खाली थोडं तेल लावून घ्यायचं, पहिली लोक तर लाटण्यावरच उचलायचे आणि एकदम बारीक पातळ लाटायचे, एकदम पातळ। त्यांच्यासारखी सर तर आपल्याला बघा येणारच नाही। कुठलीही गोष्ट जी पहिले जे वयस्कर लोकांच्या हातनं जे झाले होते त्या गोष्टी काय आपल्याला जमणार नाही। किती बी चांगलं केलं तर त्यांच्या हातची चव म्हणा, हे म्हणा, किती प्रयत्न केला तर तशी चव शोधून सुद्धा तुम्हाला भेटणार नाही बघा। जशी माझ्या आजीची, आईच्या हातचं जे आपण जे खाल्लेल्या गोष्टी आहेत तसं किती पण तुम्ही चांगलं करा असं वाटतं आईच्याच हातचं ते आईच्या हातचं। आता बघा ह्या पलटी करून मी ह्या साईडून लाटून घेते। एकदम पातळ लाटायचं बघा। उलटी पालटी करत राहायचं, नाही तर पळपूट फिरवत राहायचं। तुम्हाला तसं नाही जमलं तर पळपूट फिरवायचं। रेसिपी बघितली की प्लीज लाईक करत जा, कमेंट करत जा आणि शेअर करत जा, म्हणजे लोकांच्या पाशी आपल्या सगळ्या व्हिडिओ पोचतील। बघा एकदम पातळ अशी लाटलेली आहे मी। तेलावरची पोळी काय ज्या साईडून तुम्ही उचलाल ना त्या साईडून लांब होणार बघा। आता तुम्ही ही अशी उचलली की नाही तर अशी लांब होते मग बघा किती पातळ झालेली। तर अशी तव्यात टाकून द्यायची, स्लो गॅस आहे एकदम। थोडासा वाढवते आणि भाजून घेऊया। आता बघा पलटी करून घेऊया। असे छोटे छोटे बबल सारखे येतात का नाही
की मग असे उलटी करायची. हे बघा अशी साईडनं तेल सोडायचं, वरून लावा असं थोडंसं. मस्त अशा पोळ्या होत्यात बघा. मी मुगाच्या डाळीच्या पण पोळ्या टाकलेल्या आहेत बघा, त्याची पण रेसिपी तुम्ही बघा. मस्त झालेल्या आहेत पोळ्या. जे चण्याची डाळ खात नाहीत ना त्यांना मुगाच्या डाळीच्या पण पोळ्या चांगल्या असतात खायला. बघा सगळीकडून भाजले गेले. हे बघा किती मस्त अशी भाजली गेलेली. तर अशा पद्धतीने बघा मी तुम्हाला तेलावरच्या पोळ्या कशा लाटायच्या, कशा बनवायच्या दाखवल्यात. ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.